खोकला झालाय तर हा काढा प्या आणि खोकल्याला बाय बाय करा। हा काढा आपण कसा बनवलाय, याचं किती वेळ सेवन करायचं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। त्याच्यासाठी आपण 5 लवंग घेणार आहोत आणि हे जे 5 लवंग आहेत, हे लवंगांचा उपयोग आपल्याला खोकला दूर करणारा काढा तयार करण्यासाठी करणार आहोत। याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीज मोठ्या प्रमाणात असतात की जो आपल्या घशामध्ये काही इन्फेक्शन असेल, घशामध्ये खवखव होत असेल, घशामध्ये टोचल्यासारखं होत असेल, ते दूर करण्यासाठी लवंग अत्यंत आवश्यक असतात। दुसरा घटक म्हणजेच काळे मिरे। काळे मिरे आपण घरामध्ये आपल्या मसाल्यामध्ये वापरत असतो आणि हे काळे मिरे जो खोकला आहे तो खोकला दूर जाणार आहे, आपली सर्दी दूर जाणार आहे, आपल्याला ताप आला असेल तो ताप सुद्धा दूर होण्यासाठी आवश्यक कार्य याच्यामधून घडणार आहे। तिसरा घटक आहे हे आहे आलं, अद्रक, जिंजर आपण म्हणतो। हे जिंजर सुद्धा आपले सर्दी ताप खोकल्यासाठी अत्यंत उपयोगी आहे। त्यानंतर चौथा आणि शेवटचा घटक म्हणजेच तुळस। प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असतेच, आपण त्याला होली बेसिल म्हणतो। याचे आपण 5 पानं वापरणार आहोत आणि त्याचा काढा तयार करणार आहोत। चला तर आता आपण काढा तयार करून घेऊया। त्याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घेणार आहोत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण काळे मिरे टाकूया। 5 काळे मिरे आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहेत। त्यानंतर आपण टाकूया 5 लवंग। त्यानंतर आपण टाकूया तुळशीची 5 पानं, हे पाहू शकता तुम्ही, तुळशीची आपण 5 पानं टाकूया। त्यानंतर आपण त्याच्यामध्ये आल्याचा एक छोटा तुकडा आपण बारीक करून घेतलेला आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता। आला आपण ठेचून घेतलेला आहे, ते आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे आपण निम्म राहीपर्यंत आपण ह्याला उकळून घेणार आहोत आणि ह्याचा एक काढा तयार करणार आहोत। हा जो काढा आहे अत्यंत उपयुक्त आहे आणि ह्या काढ्याच्या साहाय्याने आपण सर्दी ताप खोकला हे सर्व जे घटक आहेत, सर्दी ताप खोकला हे आजार जे आहेत ते आजार आपण आपल्या शरीरातून दूर लावणार आहोत। सध्या जे वातावरण आहे, व्हायरल इन्फेक्शन होत आहे, व्हायरसचं इन्फेक्शन होत आहे, साथीचे रोग आलेले आहेत, आपली प्रतिकारशक्ती टिकून ठेवणं ही एक काळाची गरज झालेली आहे आणि त्याच्यासाठी हा काढा अत्यंत उपयुक्त आहे। सकाळी उठल्याबरोबर अनाशेपोटी आपण याचं सेवन करायचं आहे। अर्धा तास अगोदर आणि अर्धा तास नंतर आपण काही एक खायचं नाही, काही एक प्यायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही। संध्याकाळी झोपण्यापूर्वी आपण पाणी वगैरे पिल्यानंतर आपण ह्याचं सेवन करायचं आहे। 2 वेळेस जर सेवन आपण केलं मित्रांनो, तर आपल्याला सर्दी असेल, ताप असेल, खोकला असेल, हे समूळ नष्ट होणार आहे आणि आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती वाढीस लागणार आहे। बेस्ट रिझल्टसाठी आपण 21 दिवस सलग जर ह्याचा उपयोग केला तर वर्षभर आपली आणि दवाखान्याची कधीच भेट होणार नाही, एवढी प्रतिकारशक्ती आपली स्ट्रॉंग होणार आहे। आपली मजबूत प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असणारा हा एक घरगुती काढा तयार होत आहे। चला तर आता आपण थोडीशी वाट पाहूया। आता आपला काढा तयार झालेला आहे, आता आपण ह्याला गाळून घेऊया। आपला खोकला समूळ नष्ट करणारा, सर्दी ताप असेल, कफ असेल, हे सर्व आपलं दूर करणारा काढा आपण या ठिकाणी तयार केलेला आहे। या काढ्याचं जर सेवन आपण सलग 3 दिवस केलं तर कसल्याही प्रकारची सर्दी असेल, खोकला असेल, ताप असेल, आपली समूळ नष्ट होणार आहे। या ठिकाणी काढा आपला तयार झालेला आहे आणि ह्या काढ्याचं जर सेवन आपण सलग 3 दिवस केलं तर आपली सर्दी ताप खोकला निघून जाणार आहे। मित्रांनो, बेस्ट रिझल्टसाठी 21 दिवस याचं सेवन करायचं आहे। 3 दिवसानंतर तुमचा खोकला निघून जाणार आहे। परंतु तुमची प्रतिकारशक्ती जर तुम्हाला वाढवायची असेल, वर्षभर तुम्हाला जर दवाखान्याचं तोंड बघायचं नसेल, तर हा 21 दिवस काढा तुम्ही सेवन करायचं आहे सकाळी आणि संध्याकाळी। मित्रांनो, तुम्हाला जर हा उपाय, हा विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच आपला चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत टेक केअर।